आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. हे चविष्ट झालंय. काय गुणांनी बटबागुळ असली ना तरी स्वयंपाकाला अगदी सुगरणे बाई सून माझी ओवी. अवधसे चातलं चव आहे ग बाई चव आहे. समीरशी लग्न करण्यापेक्षा बाई हॉटेल टाकलं असतं ना तिने. पहिली मी गेले असते जेवायला. काय समीर चिंगुळे की चिंगुळे खाऊन घे. नाही नकोय मला. का उपाशी राहायचंय? नकोय म्हणे. नाश्ता पण केला नाही सकाळी. नाताही काय खायचं नाही. असं कसं चालेल तर खाऊन घे. तुला सांगते एक जरी खाल्लास ना परत मागशील बघ. नकोय म्हणून सांगितलं ना. काम झालं का? काम कसलं? काम म्हणजे पैसे मिळाले का? तुला बरं सगळं कळत ग. तसं कळणार नाही राजा. हा देणेकरी दत्त म्हणून दारामध्ये उभं राहता कळणार नाही का मला? सांग बरं. त्याने तरी तुझ्या पुढे काय पर्याय ठेवलेलाच नाही. तू तरी काय करशील? मरू दे जाऊ मरू दे. पैसे मिळाले का ते सांग. नाही. घर फिरलं की घराचे वासे फिरतात. आधी मी गुळाची ढेप होतो तर सगळे मला चिटकून होते. आता थोडासा प्रॉब्लेम झालाय तर कोणी पैसे द्यायला मागतच नाही. कोणाला विश्वासच बसत नाही की मी परत बिझनेस उभारले. लोकांचं काय रे? हा माणसांच्या रूपातले लांडगे आहेत. लांडगे आपल्या घरातच आहेत. लांडगे लचके तोडतायत नाही का? सभी नाही. मी काय म्हणते स्वस्त बसून चालेल का सांग बरं. हातपाय मारायला पाहिजे का नको? हा कमी वर्षाला विचार ना पैशाच ती देईल. ती नाही देणार. नाही देणार नाही म्हणजे? देणार नाही म्हणजे नाही देणार. मला माहित नाही का हे नसत्या चौकशा बंद कर. आता वा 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 काय शिंगुळे गेले होते ओवीने. म्हणजे ओवी ना खरंच सुग्रणच आहे. नाही रे हो म्हणजे काय विशेष नाही काका. ओवीच्या आजची चव म्हणजे एकदम क्वालिटी एक नंबर. अरे भाऊजी तेव्हा नाव घेतलं आणि हजर ये गे ओवी. अहो काय तुम्ही मित्रासाठी शिंदोदे घेऊन जात होता ना मग इकडे कुठे आलात? मी ते मला म्हणजे काय रे जी बडखळते का? हा ओवी मित्र नाही मैत्रीण. मैत्रीण म्हणजे काय मला कळलं नाही ग. अगं असं काय करतेस? आपल्या घरात ना आकाशची एक मैत्रीण राहते. त्या मैत्रिणीसाठी हा सगळं शिंदोदेंचा घाट. भाऊजी तुम्ही जेव्हा शिंगोळेला शिंदोदे म्हणालात ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं. मस्करी त्या घराचे जावई आहेत ते आता लक्षात ठेवा. सॉरी आकाश. आकाश बस बस. त्या शिंदोद्यांच्या निमित्ताने तुम्ही इथे आलात ना बरंच झालं. काय मला ना लग्नाच्या मुहूर्ताविषयी तुमच्याशी जरा बोलायचं होत. मुहूर्त
काका मी म्हणत होतो कोर्टात लग्न झालेलं बरं होईल. नाही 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 नको नको कोर्ट नकोच. हा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे पण काय हे कोर्ट मॅरेज वगैरे केलं ना दोघांचंच लेखीचं लग्न लपून छपून लावलं असं लोक म्हणते. आणि मला माझ्या मुक्ताच्या बाबतीमध्ये असं लोकांनी म्हटलेलं अजिबात आवडणार नाही. नकोच ते. ठीक आहे तुम्ही बोलताय तेही बरोबर आहे. फक्त मी इथे जवळपास घर शोधतोय. एकदा का घर मिळालं की आपण काढूया मग मुहूर्त. म्हणजे कसं आहे की लग्न झाल्यावर आम्हाला दोघांनाही तिकडे शिफ्ट होता येईल. बर बर. अरे नाना तू आतापर्यंत सांगितलं का नाही मला. अरे घराचं एवढं कुठं लोड घेऊ राहिला तू. आपल्या ओळखीचे लय ब्रोकर आहेत. हा चल आताच जाऊ वेळ असेल तुला तर. एखाद्या ब्रोकरला घेऊ हाताखाली आणि लगेच शोधायला लागू घर. चल अरे हो आज वेळ आता करून टाक्या. चल चला आग येतो. मुक्ता तुला कसं घर आवडेल. कसही जिथे तू असशील. मी ना बसा. हो मॅडम साठी चहा ना. हॅलो मी बोलतोय. ओळखलं सत्यशील. सत्यशील काका. याच काकाने तुझ्या भावाला आधार दिला होता आणि याच काकांच्या पैशामुळे तुम्ही दोन वेळच व्यवस्थित जेवत होतात आणि घर पण सुरळीत चाललं होत. समीरला स्वतःच्या मुलाप्रमाणे मी वाढवला पण त्यांनी आपले रंग दाखवलेच. त्याच ठीक आहे पण तुम्ही सगळे जण सुद्धा ना सडक्या रक्ताच्या अवलादी निघालात. तुला हजार वेळा सांगितलं स्वप्नीलच्या नादी लागू नकोस पण तू ऐकलं नाहीस. फोन ठेवा. एवढा आगाऊपणा बरा नाही. ह्याच तुझ्या आगाऊपणामुळे समीरची काय हालत झाली बघतीयस ना. नाशिक मध्ये सोड ग. घरातून सुद्धा बाहेर पडायचे वांदे झालेत त्याचे. ऐका ना. आणि महत्वाचं म्हणजे हे सगळं तुझ्यामुळे होत आहे हे लक्षात येत आहे का तुझ्या. त्यामुळे तुला मी आता शेवटचं सांगतोय. स्वप्नील पासून तू लांब राहा नाही तर समीरची मी आणखीन हालत करून टाकेन. तुम्हाला दादाचं काय करायचंय ते करा पण परत मला फोन करायचा समजलं. मला परत फोन नाही आला पाहिजे. चल रे. काय गं काय झालं. कोणाचा फोन होता एवढा रागात फोन कट केला. अरे ते आपले क्रेडिट कार्ड वाले अरे सारखं फोन करून त्रास देत असतात. बस बस निघू आपण. मी कोण आहे आणि काय करू शकतो ते अजून तुला ठाऊक नाहीये गुड्डी. तर बघ मी काय करतो ते. मी तुला आणखीन एक फोन करायच्या आधी तू स्वतःच माझ्या मुलाला सोडून देशील.
या बरं, कशा वाटल्या खोल्या? छान हे बघा, इथली दुसऱ्या मजल्यावरती आणि ही अशा दोन खोल्या माझ्या आहेत, त्यातली जी पसंत पडेल ती फिक्स करा. हो काका, ही खाली जी खोली दाखवली ना ती चांगली आहे, काय माझी बायको प्रेग्नेंट आहे त्यामुळे मग ती खोली बरी पडेल आम्हाला. ठीक आहे, पण तुम्ही राहायला कधीपासून येणार? लगेच लगेच येऊ ना. पण उद्या की परवा? नाही नाही असं लगेच उद्या परवा नाही काका, काय की आमचं लग्न आहे. लग्न झाल्यानंतर आम्ही दोघ जण शिफ्ट होईल. लग्न कोणाचं? तुमचं? नाही नाही नाही, आमचं लग्न म्हणजे आमच्या घरात एक लग्न आहे त्याबद्दल बोलू राहिलो. हो माझंच लग्न आहे. लग्न झालं की मी आणि माझी बायको आम्ही दोघ इथे शिफ्ट होणार आहोत. लग्न झालं नाहीये आणि बायको प्रेग्नंट आहे? हो. ठीक आहे, तुमचं आयुष्य जगण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे, पण आमची खोली आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. लोक काय म्हणतील? जर आपण मला काही ऐकायचं नाहीये. अरे काय रे, जरा बरी माणसं आणत जा भाडोत्री म्हणून. ही अशी माणसं आणली तर सोसायटीमध्ये राहणं मुश्किल होईल. माझी खोली रिकामी राहिली तरी चालेल, पण डोक्याला ताप नको. चल येतो मी. हे सगळं प्रेग्नन्सीचं वगैरे सगळं खरं खरं सांगायची काय गरज होती? काय गरज होती म्हणजे? आता मी सांगितलं नसतं तर इथे राहायला आल्यावर आजूबाजूच्या लोकांना कळलं असतं, त्यांनी सांगितलं असतं. हो तरी पण एखादा भला माणूस असेल आणि दया येऊन यांना खोली देईल असं मला वाटलं म्हणून मी यांना इकडे आणलं होतं. बरं बरं, टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला दोन तीन आणखी खोल्या दाखवतो. चला चला चला. पण इथे का आलात? तुला भेटायला आले बाई, सहजच मला भेटायला. हो अग, किती दिवसात आपली भेट नाही बाई वर्षा, म्हणलं आज वेळ काढायचा आणि बाई वर्षाला भेटायचंच म्हणून आले. काय कुरते बाई बाहेर नुसतं गुदगुदते सगळं. आणि आंटी का? वर्षा विक्रांत महाजन, काय गार वाटते बर्फाच्या लाद्यात काय इथं. विक्रांत राव, हा एक असा कोरडा पडला नुसता. सांडलं का गोकुळ? गोकुळासारखं घर आहे तुझं सगळं. हा शेम टू शेम. सॉरी, टीव्हीत असत ना तसं शेम घर असत असं बाई. छान नीटनेट का असं आवरलेलं ऐक. समीरला जर अशी नेटनेटक घर ठेवणारी कुणी मिळाली असते ना बाई, पटकन डोळे मिटले असते, चटकन वर गेले असते बाई. घराचं कौतुक झालं असेल तर तुम्ही इथे का आलात ते सांगा. अग खरंच वर्षा, सहज सहज म्हणून आले तुला भेटायला. या बाजूला येणंच होत नाही ना माझं. आज आले होते ना, म्हटलं वर्षाला भेटूनच जायचं बाई. समीर येत असेल ना मधून मधून. उगाच जास्तीचं बोलू नका, मुद्द्याचं काय ते बोला. वर्षा असं का बोलतीस ग? मी बरोबरच बोलतीये. वर्षा आता तुला समीरची सगळी परिस्थिती माहिती आहे का? नाही. हा काय झालं माहितीच असेल की तुला सगळं बाई. सगळा व्यवसाय ठप्प झालाय बाई. हा घरचा कमवणारा एकटा पुरुष तो घरात खर्चाला पैसे देऊ शकत नाही. काय करावं आता सांग मला. नाही नाही म्हणायला बुद्धी आहे कमवणारी, तिच्या एवढ्याच्या पैशात काय होणार ग घर कस चालायचं आमचं. अच्छा, म्हणजे तुम्ही माझ्याकडे पैसे मागायला आलात?
मी नाही बाई, पैसे मागायला म्हणून नाही आले ग मी वर्षा. अशी कशी येईन तोंडवर करून आपली पैसे द्या करून. मदत मागायला आले ग. आता तुझ्याकडेच येणार ना मी, सांग बरं. आणि तू मला मदत केली तर मी ती विसरेन बाई. किंवा तू मदत म्हणून पैसेच दिले मला तर मी ते तुला परत देणार नाही, असं होईल का? नाही बाई, असं नाही होणार. मी वेळेवर तुला पैसे देणार तुझे परत. हो का? तुम्ही पैसे परत कराल? मला मला असं आवडतच नाही. तर जराही लाज वाटत नाही ना तुम्हाला हे सगळं बोलायला? मी जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत केली आहे तेव्हा चांगले पांग फेडले तुम्ही. गरज असली की माझं घर दिसतं तुम्हाला. तुम्ही आणि तुमचा मुलगा दोघे एकाच माळेचे म्हणे. नाही ग वर्षा, नाही साधी माणसं होत आम्ही. मी तर आहे तुला माहितीच आहे, पण माझा समीर पण तसा आहे. गोळा आहे ग तो. तुला सांगते, लोकांनी फसवलंय त्याला. हो हो, त्याला फसवतात ना लोक. मग त्याला फसू दे, मला त्याच्या बरोबर फसायचं नाही. मी त्याला आधीच सांगितलं होतं मी पैसे देणार नाही. बहुतेक म्हणून त्यांनी तुम्हाला पाठवलंय पैसे मागायला. त्याला तुम्हीच जाऊन सांगा की आईला पुढे करून पैसे मागायचे नाहीत, मी पैसे देणार नाही. वही वर्षा, त्यांनी नाही तुला पाठवलं मला. तुला असं वाटतंय का त्यांनी पाठवलं म्हणून? नाही वही, त्यांनी नाही पाठवलं. तू असं करायचंच नाही. तर मी चाले, त्याला माहिती सुद्धा नाही मी इथं आले म्हणून. तू पण सांगू नको. हा तुम्ही तुमचं काय ते बघून घ्या प्लीज. तुम्हा माय लेकरांना मी फुटकी कवडी सुद्धा देणार नाहीये, लक्षात ठेवा. मी काय म्हणते, असा झटकेपट कशाला निर्णय घ्यायचा माणसाने? नको शांत असता निर्णय घेतला म्हणजे सुस्त आहे काहीतरी. हा सावकाश सांग मला, असं काय काही नाही. येऊ का? येते. स्वप्नील, मी कालच म्हणाले तुला की मला हे गिफ्ट खूप आवडलंय आणि खरंच मनापासून थँक्यू यासाठी. मला वाटलं की तुला गिफ्ट आवडणार नाही. काय गिफ्ट आणि शॉपिंगच्या बाबतीत मी जरा कच्चा आहे ना. हे बघ, गिफ्ट काय दिलंस हे महत्वाचं नाहीये. हा म्हणजे आधीची जर गुड्डी असते ना तर मला आधी उत्सुकता लागली असती की तू गिफ्ट काय देतोयस. पण आता तसं नाहीये ना. आता माझ्यासाठी तू गिफ्ट काय दिलं यापेक्षा त्यामागे तुझे इमोशन्स काय आहेत हे जास्त महत्वाचं आहे. आणि मला खरंच आवडलं हे गिफ्ट. काय ग, काय म्हणालीस? कोण आवडतं तुला? कोण आवडतं तुला? कोण? तुम्ही कोण? मी कोण आहे ते सोड, तू कोण आहेस? मी माझ्या स्वप्नीलच्या जवळ याची हिंमत कशी केलीस तू? एक्सक्यूज मी, मी तुम्हाला ओळखत पण नाही. कोण तुम्ही? अच्छा, आता तू मला ओळख दाखवणार नाहीयेस का? तिच्यामुळे मला विसरला, माझा प्रेम विसरला. प्रेम? प्रेम कसलं प्रेम, काय बोलताय तुम्ही? हो अच्छा अच्छा, मला आता कळतंय की तू आपलं नातं सगळ्यांसमोर रिव्हील करायला का नकार देत होता. आपलं नातं मच्युअर होऊ देत मग आपण सगळ्यांना सांगू असं म्हणत होतास ना. टवळी सोबत अफेअर करायचं होतं म्हणून असं म्हणालास ना. हा बरोबर ना? काय रे हिच्यात काय गे, काय जादू केलीस अशी त्याच्यावर? त्याला माझ्या प्रेमाचा विसर पडलाय. स्वप्नील, ही मुलगी काय बोलती आणि ही कोण आहे? ही जे बोलती ते खरं आहे का? नाही गुडी, अगं मी ओळखत सुद्धा नाही. कोण आहेस तू? हो का? नाही आत्ता हिच्यावर हात उगारला ना तुला सगळं आठवेल मी कोण येते. काय गं, ऐक ना.
स्वतःचा नवरा विसरली आणि दुसऱ्यांच्या बॉयफ्रेंडला पटवतेस का? लव्ह नाही वाटत तुला? हे इकडे मुलगी आहेस म्हणून तुझी सगळी नाटकं सहन केली, पण यापुढे नाही. मी तुला शेवटचं सांगतोय, मी तुला ओळखत नाही. चल निघ, निघ म्हणतोय ना. नाही नाही ठीक आहे, जाते मी आता. माझी किंमत तुला नक्की मोजावी लागेल आणि तू गए लक्षात ठेव. बुड्डी दुखते तू अपनील माझ्यापासून लांब राह. बुटी मी सांगितलं ना माझ्यापासून लांब राहायचं. अगं त्या मुलीच्या बोलण्यावर कुठे विश्वास नव्हते, मी त्या मुलीला ओळखत सुद्धा नाही. मला वाटलं तू बदलला असेल, तू सुधारला असेल, पण नाही तू तू नाही बदललास. तू तू आधीच स्वप्नीलेस, काहीच बदल नाहीये तुझ्यात. माझा दादा मला सांगत होता तो तो अपोज करत होता सगळ्या गोष्टीला, पण मी मी मूर्ख. मी तर मनापासून विश्वास ठेवला आणि तू काय केलंस, काय केलंस तू? तू परत एकदा माझा विश्वासघात केलास स्वप्न. बुड्डी माझं ऐकून तर नाही. मला मला तुझं काहीच ऐकायचं नाही. मला ना तुझं तोंड पण दाखवू नकोस परत. गुड्डी